राती जेवली गाई गाई आणि तिला मटण पचलं नाही या मटण मच्छी पाई कर्ज झालं वत डोई आवशे अरे आवशे उठन ग आवशे काय ना टेन्शन एवढं घेतलं कर्ज मी चुकणार पैसे द्यायला नकार नाग आवशे तुला सांगण मडवणार नाग आवशे नगे दागिने घडवणार नाग आवशे हे बाबा अरे बस गप्पस आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला कर की दागिन अव दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सखी बायको डोक्याला शॅम्पू लावा गार पाण्यानं आंघोळ घाला लय गरमाज होती तिला अरे आवशे बोलला काय तरी काय पाहिजे ते बोलला ग तुला पावडर लाली आणू का ग आवशे किरीम भारी वाली तुला प्रकुलची साडी आणू का ग आवशे तुला घ्यायला गाडी आणू का ग आवशे भाऊ हे भाऊ अरे किती रोड दुसऱ्या बायकोसाठी हा अरे तुझी हाऊस आहे ना मग आणखी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सखी बायको गेली माझी सखी बायको गेली तू खरंच गेली का बरं नाही भरोसा तुझ्यावर किती लढून आवशे हे आवशे किती लोक मला का आम्हाला लेट्या वाटतं घटनाची नाही उघड्या डोळ्यानं हे बाबा घाबरायचं नाही हा अरे मेलेली माणसं कधी उठत होय याडा कुठला अरे हे चरडू असतं काढ आणि धीर धर बाबा धीर धर धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली अहो गेली माझी दादा गेली माझी बायको आवशे सपनात येऊ नको आणि मला भ्यावशे गाऊ नको मला झुरणीला लावू नको आणि तो भटकत राहू नको आवशे डायरेक्ट स्वर्गात जाऊ आवशे इथं कोण तुला भेटणार नाही ग आवशे तुझ्या माग कोण येणार नाही ग आवशे आईची शपथ खोट बोलणार नाही ग आवशे तुझ्या साऱ्या चौकीला देणार नाही ग दादा हे दादा आता बघ झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळंबलेत पोटात आग पडली बघ चहा नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतोय येड्यावानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर कुणी मनाई केली Thank you.
मोडून